नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या या व्हिडिओ मध्ये मी कृषी मित्र निलेश स्वर्द आपल्या सर्वांचं सर स्वागत करतो। मित्रांनो, जो आपण सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल, अर्थात जो फोटो बघितला असेल, गहू पिकाला चांगल्या पद्धतीमध्ये फोटो कशा पद्धतीने करता येईल की जेणेकरून उत्पन्न वाढेल, चांगल्या पद्धतीमध्ये कोणतं ऍप्लिकेशन करणं गरजेचं राहील, कोणती फवारणी करणं गरजेचं राहील, निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोट्याशा वेळामध्ये एक जाणून घेण्याचा प्रयत्न करू। त्यासाठी निश्चितच मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी मित्र निलेश स्वराज या युट्यूब चॅनलचा सबस्क्रायबर नसेल केलं ते करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा या ठिकाणी विसरायचे नाही। आणि हा मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या शेतकरी बांधवाला सुद्धा पाठवा। आणि हा काही सांगायचं असेल, काही सुचवायचं असेल, काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता। मित्रांनो, आपलं जे गहू पीक आहे, या गहू पिकाला चांगल्या पद्धतीने फुटवा करण्यासाठी काय करणं गरजेचं राहील? मित्रांनो, एक सर्वात स्वस्त आणि मस्त चांगल्या पद्धतीमध्ये एक सॉइल ऍप्लिकेशन असेल, त्याचबरोबर एक फवारणी सुद्धा ऍप्लिकेशन आहे, निश्चितच या छोट्याशा वेळामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन। मित्रांनो, जे आपण गहू बियाणं असेल, अर्थात या ठिकाणी हाताने लागवड पण केली असेल किंवा यंत्राच्या सहाय्याने पेरणी पण केली असेल किंवा आपण हाताने टाकला पण असेल, आपण त्याला फेकणी पद्धत सुद्धा म्हणतो, तर हे केल्यानंतर ना या ठिकाणी आपण जे खत व्यवस्थापन करणार आहात, तर निश्चितच मित्रांनो हा गहू पिकाला सुरुवातीलाच या ठिकाणी जो खताचा बेसल डोस आहे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे। त्यासाठी मित्रांनो, गहू ज्यावेळेस आपण पेरणी केली असेल किंवा लागवड केली असेल, तर निश्चितच या वेळेला जो आपण खताचा डोस दिलाय तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे। तुम्ही तो आय बटनमध्ये सुद्धा बघू शकता किंवा जर नसेल तुम्ही बघितला तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्रायबर केल्यानंतर ना तुम्ही प्लेलिस्ट मध्ये जाऊन या ठिकाणी तुम्हाला गहूचा जो खताचा डोस आहे तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता। त्याचबरोबर मित्रांनो, आता नंतर साधारणपणे गहू उतरल्यानंतर या ठिकाणी जे आपण साधारणपणे या अवस्थेमध्ये झाला असेल, म्हणजे साधारणपणे आपण त्याला एका बोटाच्या अंतर एवढा झाला असेल, म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे कोळपणी यंत्र आहे या कोळपणी यंत्रासाह्याने कोळपून घ्यायचे, किंवा आपण जर खुरपणार असाल तर खुरपून घेऊ शकतो। पण मित्रांनो, खुरपणीला या ठिकाणी मजुरी जाणार आहे, तर निश्चित या ठिकाणी यंत्राच्या सहाय्याने जर कोळपणी केली तर निश्चितच आपल्या ठिकाणी मजुरीचा आपल्याला फायदा होणार आहे, मजुरी वाचणार आहे। आणि निश्चितच मित्रांनो, यासाठी आपण दुसरा एक पर्याय जर शोधला तर निश्चित या ठिकाणी गहू तणनाशक सुद्धा आहे, तर तणनाशक मारल्यानंतर सुद्धा जर कोळपणी जर केली तर चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या या ठिकाणी गहू जे आहे हे गहूला फुटवा झाले सुद्धा दिसणार आहे। कारण मित्रांनो, कोळपणी म्हणा किंवा खुरपणी म्हणा, या खुरपणी करत असताना चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी मातीची भर या आपल्या गहू पिकाला लागली जाते आणि आपल्याला जो मिळणारा फुटवा आहे हा सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये स्वरूपात मिळत असतो। तर मित्रांनो, हे सर्व करत असताना कोळपणी केल्यानंतर ना किंवा खुरपणी केल्यानंतर या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला जे ऍप्लिकेशन करायचे ते आहे युरिया 2 बॅगा, 1 रे 2 बॅगा या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी गहू पिकामध्ये या ठिकाणी आपल्याला हाताने टाकून द्यायचे। मित्रांनो, युरिया टाकल्यानंतर मिळणारे काळोखी असेल, वाढ असेल, फुटवा आहे, मिळणारा जो नायट्रोजन आहे हा चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी वाढीच्या रोलमध्ये काम करणार आहे, त्याचबरोबर काळोखीच्या रोलमध्ये काम करणार आहे। तर प्रथम या ठिकाणी आपल्याला युरिया टाकून द्यायचा आहे। त्याचबरोबर मित्रांनो, पाणी भरल्यानंतर या ठिकाणी लिक्विड ऍप्लिकेशन आपण समजा करायचं असेल फवारणीच्या माध्यमातून, तर निश्चितच मित्रांनो या ठिकाणी आपण नॅनो युरियाचा या ठिकाणी सुद्धा चांगल्या स्वरूपामध्ये वापर करू शकतो। या पद्धतीमध्ये आपण एक ऍप्लिकेशन करू शकतो। मित्रांनो, दुसऱ्या ऍप्लिकेशनमध्ये जर विचार करायचा ठरवला तर आम्ही चांगल्या पद्धतीमध्ये फुटवा झाला पाहिजे, तर मार्केटमध्ये अवेलेबल असणाऱ्या जो फॉस्फरसयुक्त ज्या ग्रेड आहेत, अर्थात या ठिकाणी रिकमेंडेशन करताना मी फार्मसनचं पिस्टार सांगेल, चांगला मॉलिक्युल आहे, या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे। त्याचबरोबर मवा हा जो कीटक आहे, हा जो कीट आपल्या या गहू पिकाला नुकसान करण्याचं काम करत असतो, तर या कीटकनाशकांवरती आपल्याला मव्यासाठी निश्चितच या ठिकाणी रोगर या ठिकाणी मारून घ्यायचे, तर या फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी रोगर, त्याचबरोबर पिस्टार, त्याचबरोबर एखादं बुरशीनाशक अर्थातच M45 असेल तर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करताना दिसून येणार आहे। त्याचबरोबर एखादं स्प्रेडर या ठिकाणी आपण द्या, त्याचबरोबर सिलेटेड युक्त मायक्रोटन या ठिकाणी जर फवारणीला वापरला तर निश्चितच या ठिकाणी रिझल्ट सुद्धा चांगल्या स्वरूपात आलेले दिसून येतात आणि मी सुद्धा स्वतः बघितले आहेत। कारण काय मित्रांनो, मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि हे आलेले जे रिझल्ट आहेत हे आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न करतो। ते मित्रांनो, फवारणीच्या माध्यमातून रोगार, M45, त्याचबरोबर पिस्टार, मायक्रोटन आणि स्टिकर, म्हणजे या 5 गोष्टी आपण या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचं आहे। तर निश्चितच मित्रांनो, आपल्या गहू पिकाला चांगल्या पद्धतीमध्ये फुटवा, त्याचबरोबर काळोखी वाढ सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये झाली असून, मित्रांनो फक्त 2च ऍप्लिकेशन करा, तुम्ही 2च ऍप्लिकेशन तुमचा गहू हा चांगल्या पद्धतीमध्ये
वाढलेला दिसेल, खोटवा झालेला दिसेल आणि उत्पन्न सुद्धा निश्चितच या ठिकाणी आपल्याला वाढ होणार दिसणार आहे. निश्चित मित्रांनो, हे जे दोन ऍप्लिकेशन सांगितले, एक खताचं ऍप्लिकेशन, एक फवारणीचं ऍप्लिकेशन, निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या निश्चितच हा स्प्रेचा किंवा या खताचं ऍप्लिकेशन तुम्ही कराल ही सगळी अपेक्षा आहे. निश्चितच मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी केलंय त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये मागील वर्षी रिझल्ट मिळाले, या वर्षी पण आम्ही करतोय चांगल्या पद्धतीमध्ये, फुटवा सुद्धा आलेला दिसून येतोय, काळोखी सुद्धा वाढले दिसतील. तर निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण केलं तर निश्चित आपल्या ठिकाणी उत्पन्न हे वाढून राहिलं दिसेल. निश्चित मित्रांनो, अशा दोन चार शब्दांमध्ये, एक दोन चार मिनिटांमध्ये आपल्यासमोर एक दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितच तो तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी मित्र निलेश स्वराज युट्यूब चॅनल सबस्क्राईबर नसेल केला तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, या ठिकाणी विसरायचं नाही. आणि हा मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, त्याचबरोबर काही सांगायचं असेल, काही सुचवायचं असेल तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.